फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते। या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती गरमागरम असा जो काढा दिसत आहे, हे जे मिश्रण दिसत आहे, हे मिश्रण अर्थातच आहे सर्दी खोकला कफ कमी करण्याचं। तुम्ही जर या काढ्याचं सेवन केलं तर तुमची कितीही भयंकर सर्दी खोकला कफ एका चुटकीमध्ये गायब होण्यासाठी या काढ्याची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे। मित्रांनो, हा जो काढा आहे तो आपण रात्री झोपण्यापूर्वी याचं सेवन करायचं आहे। तुम्हाला जर जास्त त्रास होत असेल तर तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेस या काढ्याचं सेवन करू शकता। तसेच हा जो काढा आहे तो अत्यंत चमत्कारिक असा काढा आहे। या काढ्यामध्ये तो कसा बनवला, त्यामध्ये कोणकोणते घटक ऍड केले, या सविस्तर माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर मग फ्रेंड्स, आपण साहित्याची ओळख करून घेऊया आणि कृतीला सुरुवात करूया। मी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे। सध्या वातावरणामध्ये खूपच वारंवार बदल होत आहे, तर वारंवार या बदलामुळे आपल्याला जो त्रास होत असतो, सर्दी खोकला ताप इन्फेक्शन, या ज्या समस्या आहेत या समूळ नष्ट करण्यासाठी अत्यंत साधा सोपा अँटीबायोटिक काढा मी आज बनवणार आहे। अत्यंत साधा सोपा एक उपाय बनवणार आहे। आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तूंपासून आपण हा काढा बनवणार आहोत। तर या काढ्यामध्ये फ्रेंड्स, या ठिकाणी आपण तुम्हाला स्क्रीनवरती खूप सारे साहित्य दिसत आहे, परंतु हे जे साहित्य आहे आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तू आहेत। याचा वापर करून आपण आपल्या छातीमधील कफ सर्दी खोकला वारंवार घशातील खवखव इन्फेक्शन असेल, ॲलर्जीचा खोकला असेल, कफाचा खोकला असेल किंवा कोरडा खोकला असेल, तर हा कफ किंवा खोकला एका रात्रीमध्ये कसा चुटकीसरशी गायब करायचा, यासाठी मी तुम्हाला हा उपाय बनवून दाखवणार आहे। त्यासाठी आपल्याला साहित्य जे लागत आहे त्याची आपण ओळख करून घेऊया। मी 6-7 काळी मिरी घेतलेले आहेत। काळी मिरीमध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टी जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या घशातील इन्फेक्शन आपला कफ पातळ होण्यासाठी याची मदत होत असते। या ठिकाणी आपण 1 इंच एवढ्या प्रमाणामध्ये आलं घेतलेलं आहे, ते मी अशा पद्धतीने किसून घेतलं आहे। 1 चमचा किस लागणार आहे। फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे आहे 2 लवंग, परंतु याच्यातील हे जे वरचं फूल आहे ते फूल आपण हा उपाय करताना वापरायचं नाही, ते फूल आपण काढून घ्यायचं आहे। विशेष काळजी घ्यायची आहे। त्यासाठी आपल्याला 1 ग्लास पाणी लागणार आहे। इथं 6-7 मी तुळशीची पानं घेतलेली आहेत। चवीपुरतं सैंधव मीठ लागणार आहे, 1 चमचा आल्याचा किस आणि चिमूटभर हळद। फ्रेंड्स, हा उपाय अत्यंत साधा सोपा आहे। या उपायाचा आपल्या शरीरावरती कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही। हा उपाय एकदम नॅचरली आहे। परंतु फ्रेंड्स, हा उपाय बनवण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा। तुमच्या एका लाईकने आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असते। चला तर मग आता आपण आपल्या उपायाला सुरुवात करूया। या ठिकाणी गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये हा 1 ग्लास पाणी आपण ऍड करणार आहोत। या उपायाचा आपल्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही। आपण यामध्ये हे जे सर्व घटक आहेत हे आपण ऍड करायचे आहेत। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या लवंग आहेत, 2 लवंग ऍड केलेले आहेत। या 6-7 काळी मिरी ऍड करायच्या आहेत। हे तुळशीची पानं आहेत। तुळशीमध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या घशातील इन्फेक्शन दूर होण्यासाठी त्याची आपल्याला मदत होत असते। तसेच पण 1 चमचा आल्याचा किस जो घेतलेला आहे तो देखील ऍड करायचा आहे। मित्रांनो, मी तुम्हाला खात्री देते, तुम्ही जर हा उपाय 1 वेळेस केलात तर तुमचा जो खोकला आहे तो तुमचा खोकला एका रात्रीमध्ये नक्कीच जाणार आहे, याची मी तुम्हाला हमी देते। तर आपण त्यामध्ये या ठिकाणी हळद घेतलेली आहे, चिमूटभर हळद ऍड करायची आहे। हळद ही अँटीबायोटिक आहे, यामुळे आपल्या घशातील इन्फेक्शन दूर होते, घशातील खवखव कमी होते, तसेच आपल्या छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो कफ पातळ होण्यासाठी आपल्याला त्याची खूप सारी मदत होत असते। आणि आपण चवीपुरतं त्यामध्ये सैंधव मीठ ऍड करणार आहोत। सैंधव मीठ ऑप्शनल आहे। तर फ्रेंड्स, हा जो काढा आहे अत्यंत इफेक्टिव्ह असं हे मिश्रण आपण 1 ग्लास पाण्याचं अर्धा ग्लास होईपर्यंत व्यवस्थितपणे तयार करून घेणार आहोत। कमी गॅसवरती उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण या मिश्रणामध्ये जे सर्व काही घटक वापरलेले आहेत याचा आपल्या घशातील इन्फेक्शन म्हणा किंवा सर्दी खोकला कफ घालवण्यासाठी यावरती चांगलाच हल्ला होतो आणि एका रात्रीमध्ये आपला जो कफ आहे तो कमी होतो, खोकला गायब होतो, तसेच सर्दी देखील तुमची पूर्णतः बरी होण्यासाठी याची तुम्हाला मदत होते।
अशा पद्धतीने आपला हा काढा निम्मा झालेला आहे, तो मी आता गाळून घेत आहे. हा जो काढा आहे तो अत्यंत चमत्कारिक असा काढा आहे फ्रेंड्स. अत्यंत हा चमत्कारिक जो काढा आहे याचं तुम्ही एक वेळेस सेवन केल्यानंतर तुम्हाला त्याचा खूप सारा फायदा होणार आहे. सर्दी खोकला ताप चुटकीत गायब होणार आहे. अत्यंत इफेक्टिव्ह असा हा काढा फ्रेंड्स. तुम्ही हा उपाय एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जो काही अनुभव येईल तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्हाला जर हा उपयुक्त असा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तसेच आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह मी लवकरच येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.